नमस्कार मित्रांनो, थोरात टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये मी जीवन थोरात तुमचे सर्व स्वागत करत आहे. मित्रांनो, वस्त्र हे मानवाच्या दैनंदिन जीवनातला एक घटक आहे. प्रत्येकाला वाटतं की माझ्या अंगावर कपडे चांगले असावे, त्याची स्किलप्रमाणे त्याची फिटिंग व्यवस्थित असावी असं प्रत्येकाला वाटतं. मग ते आपल्या आपल्या पद्धतीने कपडे घ्यायचा प्रयत्न करतात. काय जण शिवून घेतात, काय जण रेडीमेड घेतात. पण जे रेडीमेड कपडे घेतात त्यांना एका गोष्टीला सामोरं जावं लागतं, ते म्हणजे त्यांच्या स्किलप्रमाणे त्यांना कपडे व्यवस्थित बसत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ असेल, त्याची फिटिंग असेल, उंची असेल, अशा गोष्टीला त्यांना सामोरं जावं लागतं. मग त्यांना वाटतं की बाबा आपण हे आपल्याकडे मशीन आहे, जर नसेल तर शेजारी मशीन असते. लेडीज वगैरे आपले माता भगिनी असतात, ते ब्लाऊज वगैरे शिवतात, त्यांच्याकडे मशीन सहज आपले शेजारी पाहिजे उपलब्ध होते. मग काहींना काय वाटतं ते आपल्याकडे मशीन आहे पण आपण हे फिटिंग करू शकलो असतो तर किती बरं झालं असतं घरच्या घरी. तर मित्रांनो, ते तुम्ही करू शकणार आहे, 100% तुम्ही करू शकणार. थोरात टेलर या चॅनलवर तुम्हाला या रिलेटेड सर्व व्हिडिओ मिळणार. उदाहरणार्थ आता हे फिटिंगचं थोड्या वेळ बाजूला राहू द्या. पॅन्टला चेन बसवणे असेल, जर्किंगला चेन बसवणे असेल, पॅन्ट फिटिंग करणे असेल, पॅन्टची उंची कमी करणे असेल, पॅन्ट समजा मार्जिंग असेल तर ते वाढवणं असेल, अशा प्रत्येक टेलरिंग रिलेटेड प्रत्येक व्हिडिओ ह्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. हा झाला लुजिंग फिटिंगचा विषय मित्रांनो. तर आता नवीनमध्ये म्हणजे पॅन्ट कशी शिवायची, त्याची कटिंग कशी असणार, शर्टची कटिंग कशी असणार, ते कसा शिवायचा, हे देखील व्हिडिओ अगदी मराठीत तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध होतील मित्रांनो. कायला वाटतं की बाबा आपण हे शिकून काय करणार, आपण काय दुकान टाकू शकणार आहे का? पण मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, या पृथ्वीवर सहजासहजी मिळेल अशी कुठलीच गोष्ट उपलब्ध नाही. प्रत्येक वेळेस संघर्ष, प्रयत्न हा करावाच लागतो. आपण शेतकरी कुटुंबातील आहोत. शेती बघत बघत तुम्ही स्वतःचा एक शर्ट शिवू शकता. जेव्हा स्वतःचा एक तुम्ही शर्ट शिवचाल तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढणार, ऑटोमॅटिकच कॉन्फिडन्स वाढणार की तुम्हाला स्वतःलाच वाटणार की बाबा आता आपण पॅन्ट शिवूया. तुम्हाला स्वतःच वाटणार. म्हणजे तुम्ही एक पायरी चढलेला असणार, त्यावेळेस दुसरी पायरी तुमच्या जवळ असणार, पण तुम्ही खाली उभा राहून जर वरच्या पायरीकडे असं बघत राहिला की तिथं मी चढीन, तर तुम्ही तसं ते करू शकणार नाही. एक महत्त्वाचा विषय मित्रांनो, जे माझ्या माता भगिनी आहेत, जे घरी असतात, त्यांना वाटतं आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यांसाठी देखील मित्रांनो ब्लाऊज असेल, पंजाबी ड्रेस असेल, कटोरी ब्लाऊज असेल, लेडीज रिलेटेड जे काही गोष्टी आहेत त्या थेट तुमच्या मोबाईलवर अगदी मोफत तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळं ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी बोलता जर जास्त बोलून गेलो असतो तर दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. माझ्याकडून काय विषय मांडायचे राहिले असतील, ते तुमच्या डोक्यात असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावर मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईन मित्रांनो. धन्यवाद.